अनंत टीदे रिफ्रेश हमी। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा वाढदिवस सावंतवाडी मळगाव येथील शालू मंगल कार्यालयात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला। यावेळी विविध क्षेत्रातून उपस्थित मान्यवरांनी मनीष दळवी यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला। दरम्यान आमदार नितेश राणे यांनी या सोहळ्याला खास मुंबईतून अचानक उपस्थित राहत मनीष दळवी यांना सरप्राईज दिलं। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा वाढदिवस बुधवारी 2 ऑगस्ट रोजी मनीष दळवी मित्रमंडळ यांच्या वतीने सावंतवाडी मळगाव येथील शालू मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला। यावेळी जिल्ह्यातील सहकार क्षेत्रासहित राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहत मनीष दळवी यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला। दरम्यान आमदार नितेश राणे यांनी खास मुंबईवरून मनीष दळवी यांना कल्पना नसताना या वाढदिवस कार्यक्रमाला अचानक उपस्थित राहत मनीष दळवी यांना सरप्राईज दिलं। यावेळी या वाढदिवस कार्यक्रमाला गोवा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री रमाकांत खलप, सावंतवाडी माजी नगराध्यक्ष संजू परब, भगीरथ प्रतिष्ठानचे प्रसाद देवधर, राजेंद्र म्हापसेकर, व्हिक्टर डॉन्टस, डॉक्टर कुलकर्णी, शीतल अंगचेकर, पूनम जाधव, गुरुनाथ पेडणेकर, प्रमोद कामत, एकनाथ नाडकर्णी, विद्याधर परब, प्रमोद गावडे, रवींद्र मडगावकर, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, सुहास गौंडळकर, प्रसन्ना देसाई, शिरवाणी गावकर, पंकज पेडणेकर, महेश सारंग, रवींद्र परब, दीपलक्ष्मी पडते, आनंद शिरवळकर, बाबली वांगणकर, मोहिनी मडगावकर, ज्ञानेश्वर केळेजी, आनंद शिरवळकर, भक्ती कांडरकर यांच्यासहित अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहत मनीष दळवी यांना शुभेच्छा दिल्या। यावेळी मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील व्यक्ती, नागरिक उपस्थित होते। हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मनीष दळवी मित्रमंडळाचे कमलेश गावडे, राहुल पै, नितीन चव्हाण, वसंत तांडे, भूषण सारंग, बाबली वांगणकर, बबलू आवळेगावकर, श्रीकृष्ण परब, एम जी मातोंडकर, ओमकार गावडे यांनी विशेष मेहनत घेतली। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काका सावंत यांनी केलं। सगळेच मान्यवर उपस्थित राहिले। पण सगळेजण जिल्ह्याभरातनं, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं कुठलाही तालुका राहिला नाही की त्या भागातनं कोणी आलं नाही। खरंच मी आज या सगळ्या आपण दाखवलेल्या प्रेमामुळे राहून निघालोय। परंतु या सगळ्यातनं तेवढी जबाबदारीची जाणीव सुद्धा त्या निमित्ताने मला झाली आहे की आपल्याला राणेसाहेबांनी जी संधी दिली आहे त्या संधीचं सोनं केलं पाहिजे। या सिंधुदुर्ग वासियांसाठी आपण जिंकलं पाहिजे आणि साहेबांचं जे स्वप्न आहे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी जी काय मेहनत आयुष्यात करता येईल या संधीमुळे साध्य करता येईल।
निश्चित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्त या पुढच्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणे करेल. आणि आपण जो आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दाखवून आज दिवसभरामध्ये जिल्ह्याभरातनं जिल्ह्याच्या बाहेरून राज्यभरातनं अनेक मंडळींनी अनेक नेत्यांनी अनेक कार्यकर्त्यांनी सहकार्याने आज आशीर्वाद दिले. या आशीर्वादामुळे एक प्रेरणा मिळाली, एक नवचेतना मिळाली की या पुढच्या काळामध्ये प्रवास तितक्या ताकदीने आणि तितक्याच जोमाने अधिक वेगवान पद्धतीने करण्यासाठी एक संधी आणि प्रेरणा या निमित्ताने घेऊन या पुढच्या काळामध्ये मार्गक्रमण करेल असं या निमित्ताने आपल्या सगळ्यांना अभिवादन देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.